पनवेलमध्ये कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येने आतापर्यंतचा उच्चांक सोमवारी गाठला आहे. पनवेलमध्ये तब्बल 181 कोरोनाबाधित रुग्णांची भर पडली आहे. दिवसेंदिवस कोरोनाबाधितांचा आकडा हा वाढत चालला असून आज पहिल्यांदाच महापालिका हद्दीमध्ये कोरोनाबाधितांचा आकडा हा 100 पुढे गेल्याने कोरोनाचा प्रसार रोखणे आणखीनच कठीण होत चालले आहे. आज पनवेल महापालिका हद्दीत 131 तर ग्रामीण भागात 50 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. तसेच या महामारीने आज 4 जणांचा बळी घेतला आहे तर 68 रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. महापालिका हद्दीतील पनवेलमध्ये 32, नवीन पनवेल येथे 6, खांदा कॉलनीमध्ये 8, कळंबोलीत 20, कामोठेमध्ये 22, खारघर येथे 33, तळोज येथे 7, तर ग्रामीण भागातील करंजाडे येथे 5, दिघाटीमध्ये 5, तुराडे येथे 1, बामणडोंगरी येथे 2, आदईत 1, सुकापूरमध्ये 5, नेरे येथे 4, साई येथे 1, विचुंबे येथे 3, कोळवाडी येथे 3, पेटगाव येथे 1, उलवे येथे 7, विहिगर येथे 1, शिरढोण येथे 1, देवद येथे 1, बारापाडा येथे 6, उसरली खुर्द येथे 2, तरघर येथे 1 अशा रुग्णांची नोंद झाली आहे. तर आज पनवेल कोळीवाडा रूम नंबर 1068 जरीमरी हॉटेलजवळील 60 महिलेचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. नवीन सेक्टर 9 प्रेरणा अपार्टमेंटमधील 57 व्यक्तीचाही कोरोना विषाणूमुळे मृत्यू झाला आहे. तसेच कामोठे येथील सेक्टर 19D203 प्लॉट नंबर 19 प्रेशियस रेसिडेन्सीमधील 61 तर कळंबोली सेक्टर 11 नीलसंकुल बिल्डिंग नंबर 7 रूम नंबर 103 मधील 62 व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. तसेच आज 68 कोरोनाबाधित रुग्ण बरे झाले आहेत. त्यामध्ये महापालिका हद्दीमधील पनवेल येथे 20, नवीन पनवेल येथे 2, कळंबोलीमध्ये 22, कामोठे येथे 9, खारघर येथे 14, तळोज येथे 4, तर ग्रामीण भागातील कानपोली येथे 1, डेरवली येथे 1, उसरली खुर्द येथे 1, उलवे येथील 1, आरवली येथील 1, अकुर्ली येथे 2 असे एकूण 68 रुग्ण पूर्णपणे बरे झाले असून त्यांना आज घरी सोडण्यात आलं आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.